नमस्कार खवय्या मंडळी, सुजाता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत जिरं काळी मिरीतली पथ्याची कलेजी। चला तर मग साहित्य आणि कृतीकडे वळूया। यासाठी मी घेतली आहे एक वाटी कलेजी, जिरं काळी मिरी ची भरड, आलं लसूण ठेचून, कोथिंबीर, मीठ आणि हळद। आता गरम पॅन मध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे, त्यात आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची आहे, त्यानंतर जिरं काळी मिरी, हळद, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर हे सर्व परतून घ्यायचं आहे, त्यानंतर कलेजी ही पण व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि मग झाकण लावून मंद आचेवर शिजवायची आहे। आता 5 मिनिटांनी एकदा झाकण काढून पुन्हा थोडीशी परतून घ्यायची आहे। पुन्हा एक वाफ घेऊया आपण 1-2-3 मिनिटांसाठी। वा, कलेजी एकदम छान खरपूस भाजली गेलेली आहे। यामध्ये मिरची किंवा लाल तिखट नसल्याने बाळंतिणीलाही ही रेसिपी चालते। यात जवळजवळ 72% आयन असल्यामुळे रक्तवाढीसाठी हे अतिशय उत्तम आहे। घरातील लहान मोठे सर्वांसाठी हा पौष्टिक पदार्थ, शिवाय प्रतिकार शक्ती वाढवणारा, नक्की करून पहा। आणि कशी झाली ते मला कळवायला विसरू नका। धन्यवाद।